जेल मध्ये बसायचा निर्णय केला होता, एकदा तडीपार करायचा निर्णय केला होता, याला तडीपार होण्यामध्ये रात्री मारायला 2 वाजता लागले आहे. या असलेल्या सर्वसामान्य जनतेच्या माणसाने त्यावेळेला याला तडीपार होऊ दिला नाही. निषेध म्हणजे याची यात्रा बंद होती, त्याचा 2 वाजताची यात्रा होऊ द्यायची नाही, याला गावात होऊ द्यायचं नाही. पण त्या माणसाला संरक्षण देऊन गावात आणलं. जो माणूस स्वतःच्या गावात घाबरतो तो आदिवासी बांधवांचा काय संरक्षण चिंता करू नका. आणि भय आणि भीती ही शिवसेनेच्या रक्तातून नाही बघ. भय आणि भीती अवय साहेब पुढारी आहेत ना, हे सगळे जबाबदारी पुढारी त्यांचे भारतीय कपडे आपण पुढे मारल्या. मी आपल्याला शब्द देतो, मी वचन बोलतो आहे. बिरसा मुंडे साहेबांना स्मरण करून मी तुम्हाला वचन देतो की या सगळ्या मतदार संघाची बांधणी आणि तुमच्या सर्वांचं पालकत्व याची जबाबदारी शिवसेना मोदी लावून म्हणून पाहिजे. काही काळजी करू नका. या बाबाने फक्त सांगितलेले शरद दादाचं काम 75 वर्षाचा आमदार पाहत आहे असं म्हटल्या म्हटला तुमच्या जिल्हा परिषद सदस्य तुला पाहू बसणार काय असं म्हटल्या म्हटल्या काय म्हटले चांगलं काम केलं शरद दादा एवढंच बोलतो. त्यांचा चिरंजीव सरपंच गावात येत नाही, रमाशी बोलत नाही, निर्णय देत नाही, तालपत्र देत नाही, ताळपत्राच्या हिशोबला आणत नाही, कुठे एवढंच बोलले काय वाईट बोलले. सांगितलं केवळी यामध्ये लोक राहतात, हा रस्ता करू द्या. माझ्या एका शब्दावर शून्यामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही हेच कोणा टाईप करतो मी केला नाही केला. तुम्हाला खूप काम आहे करायला करा ना. लोकांच्या घरात आता लाईट नाही आहे, एकीचे वाईट अवस्था आहे. काय करा तुम्ही, लोकांना चक्की नाही, लोकांना तारपत्र नाही, आजचे रस्ते नाही, गटर नाही, पाणी नाही. हे सर राहिलं बाजूला, जे रस्ते आधी केले ना ते दाखवायचे लोक. मी रस्ते केलेले राज्याने पाहिले, आजच्या राज्याला माहित झालंय विकास कामाचा माणूस शरद दादा सोडले तुमच्याकडे काय गप्पत झाली. हे आता इथे आमदार ना ते म्हणता शरद दादा सोडले भेडा माणूस आहे. दशकीला गेला, बैतीला गेला, लोकांची मोबाईल रस्ते केले. आदिवासी बांधवांना कळत नाही, आदिवासी बांधव शेवटच्या 8 दिवसामध्ये खरेदी करायचे असतात. तुम्हाला काय समजतात ते विकाऊ समजतात. इथून पुढे तुम्हाला माझी विनंती आहे, तुमच्या बापदाद्यांना आठवा, छत्रपती शिवरायांचा स्वराज्य आठवा. तुम्हाला मी सांगतो छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला मान उचलून देणारा पहिला कोणा माणूस माझा होता तो केवळ आदिवासी बांधव होता. तुम्हाला विकाऊ बघायला लागले, जप्ती काय म्हणतात, जेवण काय म्हणतात, शेतकरी काय म्हणतात, हे आपली किंमत करायला लागले. बिरसा मुंडाचे बाईक आहात तुम्ही, इथून तुमच्या कामेमध्ये शिवाची बाजी लावा. मी तुमच्या बरोबर आहे, आपण सर्वांनी एक पुढचं आपण इथे बांधला शिवसेनेचा जिल्हा परिषद सदस्य सचिन भाऊ जर असते कामाला लागतो.
काही अर्थ नाही. शंभर पैमान समाजापेक्षा छत्रपती शिवरायांचे पाच दिवंदार मावळे तलावामध्ये सहभागवाने पुन्हा एकदा सगळी मंडळींची तुमच्या प्रेमाला आम्ही कधी फार जाऊ देणार नाही. तो पर्यंत श्वास चालला आहे आणि या संपूर्ण आंदोलन रक्ताचा थेंब आहे तो येशू तुझ्या तुमचा संरक्षण आहे. तुमच्या तुमच्या तुम्हाला हे चार पाच दिवस आम्हाला उत्तर देऊ द्या तेव्हा दौरा आमच्या सांगू द्या. चार पाच दिवस मी जिल्ह्याला स्वतः येतो. शून्य मिनिटामध्ये तुमची एक कामं कामात नाव आहे डाव्या हाताचा याचं नाव नाही आहे विकास काम करत तुमच्या अडचणी दूर करायची जबाबदारी घेतली म्हणून सांगतोय माझ्या स्वतःला. बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखटोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा, ध्यास सत्याचा, आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राइब तर कराच पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.